नमस्कार मित्रांनो, मी अविनाश चिलवंते तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपलं यूट्यूब चॅनल सफर महाराष्ट्र। आज मी आलो आहोत गोरक्षनाथगड। आज आपण तुम्ही बघता हा आहे गोरक्षनाथगड। आज आपण इथं आलो आहोत, याचा काय इतिहास आहे काय नाही, त्याची धार्मिक परंपरा काय आहे हे पण आज पाहूया। तर मग चला। हे तुम्ही बघू शकता मित्रांनो, या गोरक्षनाथांच्या पादुका आहे। खाली पाय त्याशी काही 10-20 पायऱ्या लागल्या, त्याच्यानंतर मग एक सरळ चढाई आहे। खूप दम लागतो मित्रांनो चढाई करताना, अजून बरंच काय बाकी आपल्याला ह्या टॉपवर जायचं आहे। हे दिसत आहे हे टोक, इथं जायचं आपल्याला। ये आहे गोरक्षनाथ गुफा आणि याच्यावरती गेलं इथे कानिफनाथ गुफा। गुफा तशी खूप विस्तीर्ण नाही, वटवाघळा पण आहे इथं। जाताना जरा सांभाळून। वैजनाथ, गोरक्षनाथ, कानिफनाथ, बहिणीनाथ ही आहे गोरक्षनाथाची गुफा। गोरक्षनाथ मंदिरानंतर या मार्गे जर आपण गेलो तर इथं वरती आपल्याला कानिफनाथांची गुफा लागेल।
ही आहे कानिफनाथांची गुफा. हे अशा कातळात खोदलेले काही बसण्याच्या ठिकाणी. ओम ब्रह्म चैतन्य कानिफनाथ मठ. जुन्या काळामध्ये असे कातळात खोदून ठेवायचे, तिथं पाणी साठायचं काम व्हायचं आणि हेच पाणी गावकऱ्यांना पिण्यासाठी कामात यायचं. आतमध्ये पण काही गुफा आहे. ही आहे चौरंगीनाथांची गुफा. चौरंगीनाथांची गुफा आहे आणि ते त्यांचं मंदिर. आणि इथं अशा प्रकारे पाणी साठवण्याचं काम इथं इथं काय जाता येणार नाही आपल्याला, त्यामुळे आपण बाहेरून दर्शन घेऊ. चौरंगीनाथ गुफा. ही नेड आहे, तिला नेड म्हणतात. हळदीची शेंडी आणि हा इकडं रखगड. टंकाई गोरखनाथ. हळदीच्या शेंडीचं वैशिष्ट्य असं आहे मित्रांनो, जर या डोंगरावर तुम्ही क्लॉकवाईज फेरी मारली तुम्हाला आपल्या हातातले 5ही बोटं दिसतील. म्हणजे आता दिसतो तुम्हाला अंगठा, एक्झॅक्ट त्याचा मागे जो दिसतो आहे तो आहे मेसना किल्ला. हा एक कात्रा किल्ला जो आता आपण गोरखनाथगड झाल्यानंतर आपण याच किल्ल्यावर जाणार आहे, कात्रा किल्ल्यावर. हा आहे अंकाई टंक. आणि आता आपण इथं जाणार आहोत गोरखनाथगड. आणि हे आहे मनमाड.
तर मित्रांनो हा आहे गोरक्षगड. इथं वरती जाण्यासाठी का पायऱ्या तर काही नाही आहे, पण हे अशा तारा बांधलेल्या आहे, तुम्ही पाहू शकता. हे अशा तारा बांधलेल्या आहे आणि ऊन खूप असल्या कारणाने तारा गरम आहे. वरती तोडून पाहिलं, वरती का जाणं अशक्य आहे. खाली जेव्हा मी वर याच्यासाठी विचारलं तेव्हा खाली लोकांनी सांगितलं की वर असं बघण्यासारखं काही नाही, फक्त एक भगवा झेंडा आहे जो दर पौर्णिमेला बदलला जातो. आणि किल्ला आहे असं काही तिथं खानाखुणा आहे नाही, त्याच्यामुळं किल्ला पडीत आहे आणि त्याची काही उरलेले अवशेष असा अवशेष काहीच नाही. असं वाटतं की मित्रांनो यादव काळामध्ये हेरगिरीसाठी हा किल्ला यूज केला जात असेल, पण तरी पण आम्ही हा किल्ला नाही आहे असं म्हणणार नाही. हा किल्लाच आहे. सातमाळा रांगामध्ये हा एक किल्ला लागतो. तर मित्रांनो तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. शेअर यासाठी करण्यासाठी सांगतो आम्ही मित्रांनो की असे अपरिचित किल्ले लोकांना पण समजण्यासाठी मला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू. किल्ल्याला तुम्हाला जर भेट द्यायची असेल तो कोणत्या मार्गे यायचं, कुठून यायचं, मी तुम्हाला सगळं डिस्क्रिप्शनमध्ये त्याचं माहिती पूर्ण देऊन देईन. चला मित्रांनो आता आपला ट्रेक इथपर्यंतच, वरती जाण्यात अशक्य आहे. त्या तारा फुल गरम आहे, पाहिलं मी हात लावून चटकाई बसू राहिला. तर चला मित्रांनो भेटूया नेक्स्ट याला. पुढचं आता आपण इथून थेट जाणार आहे कात्रा किल्ल्यावर, तिथं भेटूया.